Once again, I welcome you in my YouTube channel, Learn with Joy with CN Patil. अपन पातो आहोत चेन द वाइस याच्या पार्ट फर्स्ट मध्ये अपन तीन टेन्सेस चे पैसिव वाइस मध्ये चेंज कशा पद्धतीने करायचेत ते पाहिलं, ज्याच्यामध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आज आपण त्याच्या पुढील काळांचे पॅसिव वाइज मध्ये चेंज कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहणार आहोत. पुढचा काळ आहे सिंपल पास्ट टेन्स. सिंपल पास्ट टेन्स अगोदर आपल्याला त्याचं त्या दिलेल्या सेंटेन्सचा टेन्स ओळखता यायला पाहिजे. एस प्लस व्ही टू प्लस ऑब्जेक्ट अशा स्ट्रक्चरचं जर वाक्य असेल तर ते वाक्य असतं सिंपल पास्ट टेन्स. एकदा का आपण ओळखलं की सिंपल पास्ट टेन्स वाक्य आहे, मग सिंपल पास्ट टेन्सच्या वाक्याला पॅसिव वॉइस मध्ये बदलवायचं असेल तर त्याच्यासाठीचं स्ट्रक्चर आपल्या लक्षात असलं पाहिजे, जे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे. ऑब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. आता याच्यानुसार या स्ट्रक्चरनुसार आपण याचं पॅसिव वॉइस मध्ये चेंज करणार. ऑब्जेक्ट आहे चपाती, वॉज वेअर पैकी वॉज घेतला, व्ही थ्री घेतला इटन, नंतर घेतला बाय आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट आहे कोमल. पुन्हा एक वाक्य बघू आपण, अनिल ड्रँक कोका कोला. हे पण सिंपल पास्ट टेन्स वाक्य आहे, एस प्लस व्ही टू प्लस ऑब्जेक्ट. याचं जर आपल्याला पॅसिव वॉइस मध्ये स्ट्रक्चर चेंज करायचं असेल तर ऑब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. या दिलेल्या स्ट्रक्चर नुसार याचं पॅसिव वॉइस कशा प्रकारे होईल. कोका कोला हे ऑब्जेक्ट आहे, वॉज घेतला, ड्रँक व्ही थ्री, नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे अनिल. याच्या पुढचा टेन्स बघू आपण, पास्ट कंटिन्युअस टेन्स. पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य तुम्ही ओळखलं, त्याच्यासाठीचं स्ट्रक्चर पास्ट कंटिन्युअस टेन्सचं स्ट्रक्चर सांगतोय मी. एस प्लस वॉज वेअर प्लस व्ही फोर किंवा व्ही आय एन जी प्लस ऑब्जेक्ट. हे वाक्य तुम्ही ओळखले की ते पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. त्याला जर पॅसिव वॉइस मध्ये चेंज करायचं असेल तर त्याच्यासाठी जो स्ट्रक्चर आहे ऑब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस बीन प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. मग या दिलेल्या स्ट्रक्चर नुसार या वरच्या वाक्याचं सोनाली वॉज प्लेइंग खोखो याचा पॅसिव वॉइस कसा होणार. ऑब्जेक्ट आहे खोखो, वॉज घेतला, नंतर बीइंग घेतला, व्ही थ्री प्लेड झाला, नंतर बाय आणि सब्जेक्ट सोनाली. सिंपल आहे, फक्त आपल्याला हे स्ट्रक्चर लक्षात ठेवायला पाहिजेत. पुढचं अजून एक वाक्य बघूया आपण, सुनील वॉज रायटिंग एसे. हे वाक्य सुद्धा आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स. याचा पॅसिव वॉइस मध्ये चेंज करायचा असेल तर ऑब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस बीइंग प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. या स्ट्रक्चर नुसार याचं पॅसिव वॉइस होणार ऑब्जेक्ट आहे एसे, वॉज, बीइंग, व्ही थ्री आहे रिटर्न, नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे सुनील. या प्रकारे या पास्ट कंटिन्युअस टेन्स पॅसिव वॉइस मध्ये चेंज होत असतो. पुढचा टेन्स आहे पास्ट परफेक्ट टेन्स. पास्ट परफेक्ट टेन्स वाक्य ओळखण्यासाठी त्याचं स्ट्रक्चर आपल्याला लक्षात असलं पाहिजे. एस प्लस हॅड प्लस व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट, म्हणजे सोनाक्षी हॅड इटन अ राईस. हे वाक्य झालं पास्ट कंटिन्यू पास्ट परफेक्ट टेन्स. पास्ट परफेक्ट टेन्सच्या वाक्याला पॅसिव वॉइस मध्ये चेंज करायचं असेल तर ऑब्जेक्ट प्लस हॅड बीन प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. मग आता याचं आन्सर कसं होईल. ऑब्जेक्ट आहे अ राईस, नंतर हॅड बीन घेतला आपण, त्याच्यानंतर व्ही थ्री ऑलरेडी परफेक्ट टेन्स मध्ये असतो इटन, नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे सोनाक्षी. दुसरं वाक्य बघा, रहीम हॅड स्टोलन गोल्ड रिंग. हे पण वाक्य पास्ट परफेक्ट टेन्स आहे. याच्यामध्ये आपण ऑब्जेक्ट प्लस हॅड बीन प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट याच्यानुसार वाक्याचा चेंज कसा होईल. गोल्ड रिंग ऑब्जेक्ट, हॅड बीन, नंतर व्ही थ्री आहे स्टोलन, नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे रहीम. त्याचे पुढचा टेन्स आहे सिंपल फ्युचर टेन्स. सिंपल फ्युचर टेन्स वाक्य आहे असं ओळखण्यासाठी एस प्लस शल विल प्लस व्ही वन प्लस ऑब्जेक्ट.
त्याच्यानुसार रोहित विल सिंग अ सॉन्ग. सिंपल फ्युचर टेनच्या वाक्याचं पॅसिवाइज मध्ये चेंज करायचं असेल तर ऑब्जेक्ट प्लस शल विल प्लस बी प्लस वी थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. दिलेल्या स्ट्रक्चर नुसार पॅसिवाइज मध्ये चेंज कसा होईल? अ सॉन्ग विल बी वी थ्री आहे संग बाय आणि सब्जेक्ट आहे रोहित. पुढचं वाक्य याच काळातलं आहे सलीम विल प्ले क्रिकेट. सिंपल फ्युचर टेन्स मधलं. याचं पॅसिवाइज मध्ये चेंज करायचं असेल तर ओ प्लस ओ म्हणजे ऑब्जेक्ट प्लस शल विल प्लस बी प्लस वी थ्री प्लस बाय प्लस यस. त्याच्यानुसार त्याचा ऑब्जेक्ट आहे क्रिकेट. विल नंतर बी त्याच्यानंतर व्ही थ्री आहे प्लेड नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे सलीम. हे झालं सिंपल फ्युचर टेनच्या वाक्याचं पॅसिवाइज मध्ये चेंज करणे. त्याच्यानंतर पुढचा टेन्स आहे फ्युचर परफेक्ट टेन्स. फ्युचर परफेक्ट टेन्सचं वाक्य ओळखण्यासाठी आपल्याला स्ट्रक्चर माहिती असलं पाहिजे. सब्जेक्ट प्लस शल विल प्लस हॅव प्लस व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. म्हणून रीना विल हॅव रिटन अ लेटर हे वाक्य झालं फ्युचर परफेक्ट टेन्स. फ्युचर परफेक्ट टेन्सच्या वाक्याला पॅसिवाइज मध्ये चेंज करायचं असेल तर ऑब्जेक्ट प्लस शल विल प्लस हॅव बीन प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. त्याच्यानुसार ऑब्जेक्ट आहे अ लेटर, नंतर आहे विल, त्याच्यानंतर आहे हॅव, बीन, त्याच्यानंतर व्ही थ्री यायचा रिटर्न, नंतर बाय आणि सब्जेक्ट आहे रीना. अजून एक वाक्य याच काळातलं राजू विल हॅव ब्रिंग पोटॅटोज. याच्यामध्ये या स्ट्रक्चर नुसार ओ प्लस शल विल प्लस हॅव प्लस बीन प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस सब्जेक्ट. त्याच्यानुसार इथं दिलेला आहे ऑब्जेक्ट पोटॅटोज. पोटॅटोज हा ऑब्जेक्ट घेतला, त्याच्यानंतर शल घेतला, त्याच्यानंतर हॅव, त्याच्यानंतर बीन, त्याच्यानंतर व्ही थ्री आहे ब्रॉट, ब्रिंगचा व्ही थ्री ब्रॉट आणि बाय आणि सब्जेक्ट आहे राजू. पण समजा सब्जेक्ट ही असेल तर इकडे आपण शेवटी हिम करतो. सब्जेक्ट शी असेल तर ही करतो. सब्जेक्ट आय असेल तर इकडे मी करतो. हे मात्र लक्षात ठेवायचं. आता आठ टेन्स आपण इथपर्यंत पाहिलेत पण मग एकूण 12 टेन्स आहेत. त्याच्यापैकी उरले कोणते? तर बघा प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पास परफेक्ट टेन्स, त्याच्यानंतर फ्युचर परफेक्ट टेन्स, त्याच्यानंतर फ्युचर कंटिन्युअस टेन्स. हे जे काही टेन्स आहेत चार, प्रेझेंट परफेक्ट, पास परफेक्ट, फ्युचर कंटिन्युअस, अबोव टेन्सेस आर नॉट ट्रान्सफर्ड फ्रॉम ऍक्टिव्ह व्हॉइस इन टू पॅसिव्ह व्हॉइस. या काळांच्या वाक्यांचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये चेंज होत नाही म्हणून आपण हे काळ इथं हे काळ चार घेतलेले नाहीत. उरलेले आठ जे काही काळ होते त्यांचे प्रत्येकाचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये करण्याचं स्ट्रक्चर आपण या दोघं व्हिडिओ मध्येच पाहिले. याच्या पुढच्या व्हिडिओ मध्ये आपल्याला अजून व्हर्बल क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं, डब्ल्यू एच क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं, त्याच्यानंतर उरलेले जे काही सेंटेन्सेस आहेत त्यांचं पॅसिवाइज कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. तोपर्यंत त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपण जर अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ विद्यार्थ्यांपर्यंत निश्चित पोहोचवा, त्यांना त्याचा फायदा होईल. सो आय एम थँकफुल टू यू ऑल फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.